पुढची बातमी अमरावतीमधून आहे। अमरावतीमध्ये एसटी चालकाकडून प्रवाशांच्या जीवाशी खेळ सुरू आहे। मुख्य रस्त्यावर चालत्या बसमध्येच प्रवाशांची चढ उतार केली जाते। चालकाचा हा निष्काळजीपणा आहे आणि त्याच्यामुळे प्रवाशांचा जीव टांगणीला लागलेला आहे। एसटी चालकावर कारवाई करावी अशी मागणी प्रवाशांनी केलेली आहे। अमरावतीच्या गाडगेनगर परिसरात एसटी बसची जीवघेणी वाहतूक पाहायला मिळालेली आहे, त्यामुळे सर्वत्र संताप व्यक्त करण्यात आलाय। एसटी बसच्या चालकानं धावत्या बसमध्ये वृद्ध प्रवासी बसवले असून चांदूर बाजार आगाराच्या बस चालकाकडून हा धक्कादायक प्रकार करण्यात आलेला आहे। त्यामुळे ज्येष्ठ नागरिक आणि महिलांच्या जीवाशी एसटी चालक खेळ करत असल्याचं दिसून आलंय। अमरावतीच्या गाडगेनगर भागातील व्हिडिओ असून या मुजोर एसटी चालकावर महामंडळ करून काय कारवाई करण्यात येते याकडे सर्वांचंच लक्ष लागलं।